स्वातंत्र्य बोलणं तुम्हाला इथं थांबता येणार नाही. जमाबंदी आहे, ठीक आहे, पण आम्ही काय केलंय का? भाषण स्वातंत्र्य आहे का थांबता नाही? येणार नाही तुम्हाला जमा. सर मी लॉ करतोय. भाषण स्वातंत्र्य आहे का नाही? आर्टिकल नंबर 19 माहिती आहे तुम्हाला भारतीय संविधानातला? भाषण स्वातंत्र्य, कुठेही संघटना बनवायचं स्वातंत्र्य, फिरायचं स्वातंत्र्य, बोलायचं स्वातंत्र्य आम्हाला आहे का नाही? नाहीच आहे, ते फक्त कॉन्स्टिट्यूशन मध्ये. आंबेडकर गार्डनच्या इथं आम्ही उभे आणि तुम्ही आम्हाला सांगताय जमाबंदी. पब्लिक प्लेस आहे ना, पब्लिक प्लेस विरोधीचं काय पडेल? जमावबंदी आदेश चालू आहे. ठीक आहे, जमाबंदी आदेश आमच्या हातात झेंडा आहे. कुणाला आम्ही काय बोललो, स्लोगन्स दिले, असं काय आहे? स्लोगन्स आम्ही उभे तिथं असं बघू शकत नाही, इथं उभं राहून आम्ही. सर कसं आहे, जर आमच्या मूलभूत अधिकारांवरती आड येणार असेल तर स्टुडंटचा आवाज उठणार. हे अब्दुल कलामांनी सांगितलेलं की इथं सगळ्यात मोठी जर कोणची मेजर पॉवर आहे तर ती आम्ही आहे. शिक्षणामुळे आज तुम्ही वर्धित आहे ना सर.